जे स्वर्गवासी अजितदादांनी धोका ओळखला होता तो आता भुजबळ साहेबांनी ओळखला असेल. मला वाटतं त्यांना राजकीय अनुभव अजितदादांना त्यांना फार आहे. त्यामुळे त्यांनी जे धोके ओळखलेले आहेत त्याचा संदर्भ घेऊनच मी आज परत सांगतो की भाजप ज्या पद्धतीने रणनीती करत आहे त्यालाच पर्याय म्हणून एकनाथ शिंदे स्वतःची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचाच पर्याय म्हणून आज राष्ट्रवादीच्या काँग्रेस पक्षाच्या त्यांच्या पार्टीमध्ये अजितदादा गटामध्ये एक अस्वस्थता आहे की तिथे भाजप दुसरे ताकदीचे उमेदवार आणि ताकदीचे नेत्यांना बळ देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ह्या भीती हा धोका भुजबळ साहेबांनी दाखवला असेल तर मला वाटतं की तो त्यांनी त्यांच्या पक्षाने तो विचार करणं गरजेचं आहे. वेळ निघून गेल्यानंतर मला वाटतं की त्यामध्ये काही उपयोग होणार नाही. भाजप सगळ्यांना गोंधळून घेईल आणि नंतर वेळ आल्यानंतर स्वतःच्या ताकदीवर येईल. इतर राज्याचा अनुभव घेतल्यानंतर मित्र पक्षाला भाजपने कसं संपवलं हा इतिहास ताजा आहे.